विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला तुमच्या साहित्य मंथन भाग 2 या पाठ्यपुस्तकातली पहिली लीळा किंवा पहिला पाठ शिकवणार आहे. या पाठाचं नाव आहे श्री गोविंद प्रभूंच्या लीळा. श्री गोविंद प्रभूंच्या लीळा या पाठाचे लेखक आहेत म्हाईम भट. म्हाईम भट हे श्री गोविंद प्रभू आणि श्री चक्रधर स्वामी यांचे पट्ट शिष्य होते. म्हाईम भट हे या दोनही संतांच्या सहवासात फार काळ राहिले. त्यांची जीवनं त्यांनी खूप जवळून बघितली आणि त्यामुळे त्यांच्या अनेक आठवणी म्हाईम भटांच्या संग्रही आहेत. या आठवणींनाच लीळा असं म्हटलं गेलेलं आहे. गोविंद प्रभू हे 12व्या शतकात महाराष्ट्रात निर्माण झालेल्या महानुभाव पंथाचे आद्य प्रवर्तक होते आणि चक्रधर स्वामी हे या महानुभाव पंथाचे संस्थापक होते. तर अशा या जोडगोळीने वारकरी संप्रदायाच्या बरोबरीने त्या काळी महाराष्ट्रामध्ये महानुभाव संप्रदाय उदयाला आणला. या पंथाची स्वतःची अशी काही तत्त्व होती, काही नियम होते आणि या कठोर नियमांचे आचरण या पंथाचे शिष्यगण करीत होते. म्हाईम भट हा अतिशय विद्वान असा गृहस्थ, म्हणूनच तो या दोघांचा पट्ट शिष्य बनला. त्यानं पुढे या दोघांविषयीच्या अनेक आठवणी संकलित केलेल्या आहेत आणि या आठवणींनाच आपण लीळा असं म्हणतो. गोविंद प्रभूंविषयीच्या आठवणी त्यांनी गोविंद प्रभू चरित्र या पुस्तकात लिहून ठेवलेल्या आहेत, तर चक्रधर स्वामींविषयीच्या आठवणी त्यांनी लीळा चरित्र या पुस्तकात लिहून ठेवलेल्या आहेत. तेव्हा लीळा म्हणजे आठवण हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे. आद्य चरित्रकार, मराठीतला पहिला चरित्रकार होण्याचा मान म्हणूनच म्हाईम भटांना मिळतो. तर इथे श्री गोविंद प्रभूंच्या लीळा, श्री गोविंद प्रभू चरित्रातून हा पाठ घेण्यात आलेला आहे आणि श्री गोविंद प्रभूंच्या लीळा या पहिल्या पाठामध्ये दोन लीळा गोविंद प्रभू स्वामीविषयीच्या आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या लीळेचं नाव आहे पाखाला बाळक पांगुरमणे. म्हणजे काय? तर पाखाल या शब्दाचा अर्थ आहे जाडे भरडे वस्त्र. बाळक या शब्दाचा अर्थ आहे लहान मूल. आणि पांगुरवणे म्हणजे पांघरून घालणे. तर काय आहे ही लीळा हे आपण आता पाहूया. बाईल एकी पाणी येसी निघाली, तिची घरी वडील धाकुटे कोणी माणूस नाही, तव गोसावी विजय केले. म्हणजे काय? इथे तुम्हाला विद्यार्थ्यांनो जुनी मराठी भाषा, 12व्या शतकातली मराठी भाषा इथे तुम्हाला पाहायला मिळते. आज आपण 21व्या शतकात आहोत. आजची मराठी भाषा पूर्णतः वेगळी आहे. आधुनिक मराठी किंवा प्रमाण मराठी असं आपण आजच्या मराठी भाषेला म्हणतो, पण ही जी भाषा आहे ती पूर्णतः वेगळी आहे आणि त्या भाषेचा एक नमुना पाहायचा म्हणून हा धडा आपल्याला अभ्यासायचा आहे. बाईला एकी पाणी येसी निघाली. एक बाई एकदा पाणी आणायला जात होती. तिची घरी वडील धाकुटे कोणीही माणूस नाही. म्हणजे काय? तर तिच्या घरात कोणी लहान किंवा थोर माणूस नव्हतं. तब गोसावी बीजे केले, तेवढ्यात तिथे गोसावी आले. गोसावी म्हणजे गोविंद प्रभू स्वामी. गोविंद प्रभू स्वामींना गोसावी किंवा राऊळ किंवा सर्वज्ञ या नावानं त्या काळातले, त्या पंचक्रोशीतले लोक ओळखत होते. तर एकदा एक बाई पाणी आणण्यासाठी निघाली आणि तिच्या घरात तिच्या लहान मुलाला सांभाळणारं लहान थोर कुणी माणूस नव्हतं. तेवढ्यात तिथे गोविंद प्रभू स्वामी आले. तिया म्हणितले राऊळो नावेक लेकरू घेया हो, हेल भरी पाणीया आणीन. तिनं गोविंद प्रभू स्वामींना सांगितलं की तुम्ही माझ्या बाळाला घ्या, मी घागरभर
पाणी घेऊन येते, मला थोडं पाणी आणायला जायचं आहे आणि तुम्ही माझ्या बाळाला घ्या, त्याला खेळवा, मी जाऊन घागरभर पाणी घेऊन येईन. गोसावींनी त्या बाळाला घेतलं, नावेक खेळविले, थोडा वेळ त्याला खेळवलं. गोविंद प्रभू स्वामींनी त्या बाळाला घेतलं आणि तिला सांगितलं की जा तू खुशाल तुझ्या बाळाला माझ्यावर सोपून पाणी आणायला जा. आणि त्यांनी त्या बाळाला खेळवलं. मग खुंटीची पाखाल काढली. बराच वेळ आपल्या अंगा खांद्यावर गोविंद प्रभूंनी त्या बाळाला खेळवलं आणि मग खुंटीची पाखाल काढली. पाखाल या शब्दाचा अर्थ आहे जाडे भरडे वस्त्र. जुन्या काळातलं जुनं घर आहे, तिथे एक लाकडाची खुंटी आहे आणि त्या खुंटीवर एक जाडं भरडं वस्त्र असं टाकलेलं आहे. गोविंद प्रभूंनी ती खुंटीवरची पाखाल, लाकडी खुंटीवरची ती पाखाल, ते जाडं भरडं वस्त्र खाली घेतलं. एका आखेयावरी निजविले, एक आखे पांगुरविले. ते जाडं भरडं वस्त्र असं ते बाळ खेळून खेळून दमलं. गोविंद प्रभूंच्या अंगा खांद्यावर ते बाळ खेळून खेळून दमलं आणि झोपी गेलं. आणि त्याला आता झोपवायचं या विचारानं गोविंद प्रभूंनी ती पाखाल खाली काढली, ते जाडं भरड वस्त्र, ती चादर खाली काढली आणि घराच्या एका कोपऱ्यात त्यांनी ते वस्त्र अंथरलं, त्या बाळाला त्या वस्त्रावर झोपवलं आणि एक बाजू पांगरविले. एका आखेयावरी निजविले, एक आखे पांगुरविले, म्हणजे काय, ते एका बाजूला त्या ते वस्त्र असं अंथरलं खाली, एका बाजूला त्या बाळाला त्या वस्त्रावर झोपवलं आणि त्या वस्त्राची दुसरी बाजू त्या बाळाच्या अंगावर लपेटली, तीच बाजू त्याला पांघरुण म्हणून घातली. आणि गोसावी बीजे केले आणि गोसावी तिथून निघून गेले. आता काय, बाळ झोपलं, त्या बाईनं आपल्याला बाळाला सांभाळायला सांगितलं होतं, आपण सांभाळलं छान आणि आता ते बाळ झोपी गेलं आहे तेव्हा आपण आता इथून निघून जाऊया म्हणून गोसावी बीजे केले, गोसावी तिथून निघून गेले. तव ते आली घागरी ठेविली घरा आतू गेली. तव ते आली, तेवढ्यात ती आली घरा घागरी ठेविली, तेवढ्यात ती बाई पाणी घेऊन आली, घागरभर पाणी घेऊन आली. घागरी ठेविली, तिनं कडेवरची घागर एके ठिकाणी उचलून ठेवली. घरा आतू गेली, घरात गेली. पाळणा पाहिले तव न दखेची. बाजेवरी पाहिले तव तेथही नाही. तिनं पाळण्यात बघितलं, तिला घरात आल्यानंतर गोसावीही दिसले नाहीत आणि बाळही दिसलं नाही. तिला वाटलं की गोसावी बाळाला इथे कुठेतरी ठेवून गेले असतील. तिनं बघितलं तर गोसावीही नाहीत आणि बाळही नाही. पाळणा पाहिले तव न दखेची, तिला पाळण्यामध्ये बाळ दिसलं नाही. बाजेवर पाहिले तव तेथही नाही. बाजेवर, ज्याला आपण खाटलं म्हणतो ग्रामीण भाषेमध्ये, त्या खाटल्यावर बघितलं तर तिथंही बाळ नव्हतं. तव तेथही नाही. मग सेजा साईली या ते पुसिले. हा वो रावळो लेकरू तुम्हा पासी दिधले. सेजा साईलिया, सेजा साईलिया म्हणजे मैत्रिणी. तिनं आपल्या मैत्रिणींना विचारलं, शेजारणींना विचारलं की राऊळांनी बाळाला तुमच्याजवळ दिलं आहे का. राऊळो लेकरू तुम्हा पासी दिधले, राऊळांनी बाळाला तुमच्या हातात दिलं आहे का, माझं बाळ मला घरात कुठे दिसत नाही आहे. नाही दिधले. मग सेजा साईली म्हणितले, हा वो रावळा हाती लेकरू कैसे दिधले. रावळ वेडे रावळ पिसे. मैत्रिणी म्हणायला लागल्या की नाही, रावळांनी तुझ्या बाळाला काय आमच्या हातात दिलं नाही, आम्हाला काही माहिती नाही. रावळ वेडे रावळ पिसे. मैत्रिणी म्हणायला लागल्या, अगं पण तुला माहिती आहे ना रावळ वेडे पिसे आहेत आणि तू त्यांच्या हातात बाळाला कसं काय दिलंस. कारण त्या पंचक्रोशीमध्ये गोविंद प्रभूंचा असा लौकिक होता की ते थोडेसे विक्षिप्त आहेत, चमत्कारी पुरुष आहेत, अलौकिक पुरुष आहेत, पण थोडासा त्यांचा स्वभाव विक्षिप्त आहेत, कुठल्या वेळेला ते काय करतील काही सांगता येत नाही. तर त्यांची अशी एक ख्याती त्या पंचक्रोशीमध्ये पसरलेली होती की ते विक्षिप्त आहेत
आणि म्हणूनच तिच्या मैत्रिणी तिला म्हणतात की तू राऊळांच्या हातात बाळाला कसं काय दिलंस. राऊळ वेडे राऊळ पिसे, एकाधीये अडी घाली ती, एकाधीये विहिरी घाली ती, तेहबळी काही करीसी. अगं राऊळ, तुझ्या बाळाला एखाद्या वेळेस अडी घाली ती, अडी म्हणजे विहिरीमध्ये आडात टाकतील, विहिरीत टाकतील. अगं तू कशी खुळी, तुला एवढं माहिती असून तू तुझ्या बाळाला राऊळांच्या हातात कसं काय दिलंस. कदाचित त्यांनी तुझ्या बाळाला आता कुठं घरात बाळ दिसत नाही म्हणजे त्यांनी त्या बाळाला विहिरीत टाकलं, आडातही टाकलं असेल. ऐसी धावत घरा आतू गेली. त्या बिचारीला काही सुचेन असं झालं, ती बावरून गेली, घाबरून गेली, धावत घरात गेली. तब पाखालेचे आखे हाली नले. ती स्त्री आपल्या बाळाच्या विरहानं व्याकुळ झाली, गडबडून गेली, दुःखी झाली, कष्टी झाली आणि धावत पळत घरात गेली. काय करावं ते तिला सुचेन असं झालं. तब पाखालेचे आखे हाली नले. अचानक तिचं लक्ष घरातल्या त्या कोपऱ्याकडे गेलं आणि तिला ते जाड भरडं वस्त्र हललेलं दिसलं. पाहे तव लेकरू देखिले. तिनं ते वस्त्र बाजूला केलं, त्या बाळाच्या अंगावर पांघरलेलं ते जाड भरडं वस्त्र तिनं बाजूला केलं. बघितलं तर तिथं बाळ होतं. पाहे तव लेकरू देखिले, बाळ तिथे त्या कोपऱ्यामध्ये होतं. मग चळन वळन न करी. परंतु बाळ झोपलेलं होतं आणि अर्थातच त्या कारणामुळे ते चलनवलन करत नव्हतं, शांत झोपलेलं होतं. परंतु या स्त्रीला संशय आला, कारण तिच्या मैत्रिणींचे उद्गार तिच्या मनात साचून राहिलेले होते. तिच्या मैत्रिणी म्हणत होत्या की बाळ निजलेलं आहे आणि तिच्या मैत्रिणी म्हणाल्या होत्या की राऊळ वेडे पिसे, राऊळांनी बाळाला काहीतरी केलं असेल, राऊळांनी बाळाला मारलं असेल. आणि हे लक्षात येऊन जेव्हा बाळ निवांत झोपलं होतं तर त्या माऊलीच्या लक्षात हे आलं नाही की ते बाळ झोपलं आहे, ते चलनवलन करत नव्हतं. आणि त्यामुळे ती आणखीन घाबरून गेली. तिला वाटलं बाळाचं काहीतरी बरं वाईट झालेलं आहे. आणि तैसीची वोबा येली, ती ओरडू लागली, अक्षरशः बोंबलू लागली, आरडाओरडा करू लागली. काही करी नवो आई, काही करी नवो आई, काही करत नाही आहे माझं बाळ, काही करत नाही आहे माझं बाळ, काही करत नाही आहे. ते शांत पडून आहे, अर्थात कुठेतरी तिच्या मनाला एक वाईट शंका चाटून गेली की ते बाळ मरण पावलेलं आहे. काही का असे ना म्हणून तिने त्या बाळाला उचलून छातीशी धरले. तव आनंदभरित निजळले असे. मोठ्या आनंदात ते बाळ निजलेलं होतं, झोपलेलं होतं. तिनं उचलून त्या बाळाला छातीशी धरलं. आता हे बाळ याचं काय करायचं, ते मरून पडलं आहे अशी एक पुसटशी शंका तिच्या मनाला चाटून गेली. पण तरीही शेवटी ते तिचं बाळ होतं, तिनं ते उचलून घेतलं आणि त्याला छातीशी धरलं. आणि त्यावेळेला तिच्या लक्षात आलं की ते बाळ निजलेलं आहे. तव आनंदभरित निजळले ऐसे. आनंदानं ते बाळ झोपलेलं आहे, सुखाची झोप घेत आहे ते बाळ, ते मेलेलं नाही आहे. आणि तिच्या लक्षात सगळा प्रकार आला की गोविंद प्रभू आपल्या बाळाला खेळवून, ते दमेपर्यंत त्याला खेळवून, त्याला छानशी झोप लागेलसं पाहून त्याला तिथे झोपून निघून गेलेले आहेत. मग तिया म्हणितले, आवो आवो राऊळो लेकरू वासी जतन केली असे. राऊळ माये राऊळ बापू मग सुखी न झाली. मग ती म्हणू लागली, आवो आवो राऊळो लेकरू वासी जतन केले असे. राऊळांनी माझ्या बाळाला स्वतःच्या लेकरासारखं जतन केलं, त्याला त्यांनी कोणतीही
हानी पोचवली नाही, कोणतीही इजा पोचवली नाही, तर स्वतःच्या मुलासारखं त्यांनी त्याला जतन केलं, त्याला खेळवलं आणि त्याला गाढ झोप लागली आहे असं पाहून ते तिथून निघून गेले. राऊळ माये राऊळ बापू मग सुखी न झाले. राऊळ हे माझे मायबाप आहेत, राऊळांशिवाय माझं दुसरं कुणीही नाही, अशा विचारानं ती मग सुखी न झाली, सुखी झाली, आनंदित झाली. तिचे सगळे कष्ट, तिचं सगळं दुःख ती विसरून गेली आणि मोठ्या आनंदानं ती राऊळांविषयी प्रशंसोद्गार काढू लागली, म्हणू लागली की राऊळ हे माझे मायबाप आहेत. अशा तऱ्हेनं या लीळेमधून गोविंद प्रभू स्वामी गावातल्या लोकांना कशी मदत करत होते, अत्यंत सामान्यातल्या सामान्य माणसांना कशी मदत करत होते आणि त्यांचा हा जो गैरसमज आहे की गोविंद प्रभू हे विक्षिप्त आहेत हे ते दूर करू पाहत होते ते आपल्याला इथे लक्षात येतं. याच पाठातील दुसरी लीळा पुढे आपल्याला अभ्यासायची आहे. या लीळेचं नाव आहे मायेपुता बुझावणी. मायेपुता बुझावणी, माये म्हणजे माय आई, पुता म्हणजे पुत्र मुलगा, बुझावणी बुझावणी म्हणजे समजावणी, आई आणि मुलाची समजूत घालणं. म्हातारीये यकीचा पुत्रू तो आपुलीयेची म्हातारीयेवरी रोसे निघाला, ते या मागे म्हातारीही निघाली. म्हातारीये यकीचा पुत्रू, म्हातारीला एकच मुलगा होता. गोविंद प्रभूंच्या गावामध्ये एक म्हातारी राहत होती आणि त्या म्हातारीला एक मुलगा होता. एकदा तो आपल्या म्हातारीवर राग करून रागारागात घर सोडून निघाला. माय लेकराचं काहीतरी भांडण झालं आणि रागाच्या भरात हा तरुण मुलगा घर सोडून निघाला. ते या मागे म्हातारीही निघाली, ते या ते टाकीती जाती असे. त्याच्या मागून म्हातारी पण निघाली, ती त्याला टाकून जायला लागली, ती त्याला तो तिला टाकून जायला लागला, तो तिला सोडून जायला लागला. आपला मुलगा घर सोडून निघालाय हे बघून म्हातारी त्याला समजावण्यासाठी त्याच्या मागून निघाली. ती घाबरली, तिला वाटलं खरंच हा मुलगा घर सोडून गेला तर मला म्हातारीला कोणाचा आधार, आणि असं म्हणून बाबा माझं चुकलं, मी तुझ्याशी भांडायला नको होतं, मी तुझ्यावर रागराग करायला नको होता हे सांगण्यासाठी ती म्हातारी त्याच्या मागून जायला निघाली. ते या ते टाकीती जाती असे, तो तिला टाकून जायला लागला, म्हणजेच तो तिला काही तिचा ऐकेना, तिला बोलू देईना आणि तिच्याकडे दुर्लक्ष करून तरा तरा हा तरणाताठा मुलगा पुढे जायला लागला. तव गोसावी दाभ विहिरीसी बीजे करिता पिवळ तळवलिया अग्निकोनी आड वाटे भेटी झाली. हा तरणाताठा मुलगा रागाच्या भरात जेव्हा घर सोडून पुढे निघालेला होता तेव्हा त्याच्या मागून त्याची म्हातारी आईही जात होती. आणि तव गोसावी दाभ विहिरीसी बीजे करिता पिवळ तळवलिया अग्निकोनी आड वाटे भेटी झाली. पिवळ तळवलिया अग्निकोनी म्हणजे गावातलं एक स्थळ, गावाबाहेर एक पडकी विहीर आहे, कोरडी विहीर आहे आणि त्या विहिरीजवळ एक स्थळ आहे ज्याला गावातले लोक पिवळ तळवलिया अग्निकोन या नावानं ओळखतात. तर त्या ठिकाणी त्या म्हातारीची तिथे गोसावींची भेट झाली. गोविंद प्रभू तिथून निघालेले होते, आपल्या मुलाची समजूत घालण्याच्या हेतूनं म्हातारी तरातरा पुढे निघाले, तरणाताठा तरातरा पुढे निघालेला होता आणि म्हातारी त्याच्या मागून निघालेली होती. आणि अशी ही माय लेकरांची जोडी रस्त्यावरून भराभरा चालत असता तिकडून गोविंद प्रभू स्वामी तिथे आले. त्यांनी हे दृश्य बघितलं, म्हातारीनं गोसावियासी दंडवत केले, कारण एक सिद्ध पुरुष म्हणून त्या भागामध्ये गोविंद प्रभूंचा लौकिक होता, संत म्हणून सगळे लोक त्यांना ओळखत होते
आणि म्हातारीनं जेव्हा गोविंद प्रभू स्वामींना बघितलं तेव्हा तिनं त्यांना दंडवत केला, साष्टांग नमस्कार घातला, श्रीचरणा लागली, त्यांचे चरण धरून त्यांना नमस्कार केला. मग विनविले, जी जी माझा पुत्रू रोसे जातू असे, राहे ना तरी काही करू जी. तिनं गोविंद प्रभूंना विनविलं, त्यांना विनंती केली की माझा पुत्र, माझा मुलगा रागानं जातो आहे, रागानं घर सोडून जातो आहे, तरी काही करू जी. म्हणून रडो लागली, काय करू, माझा मुलगा रागारागानं घर सोडून जातो आहे, मी काय करू. मग गोसावी म्हणितले, आवो मेली जाय काह्या रुसतासी. गोसावी त्या मुलाला म्हणाले, आवो मेली जाय काह्या रुसतासी. काह्या रुसतासी म्हणजे अरे तू का रुस, अरे मेल्या का रुसतोस, आपल्याच आईवर असं कोणी रुसतं का, तुझं काहीतरी चुकलं असेल म्हणून ती रागाच्या भरात तुला काहीतरी बोलली असेल, आईला एवढाही अधिकार नाही का म्हणून काय घर सोडून जायचं. तेव्हा रुसू नकोस, आईवर रागावू नकोस, तू तिचा म्हातारपणाचा आधार आहेस. आओ मेली जाय काह्या रुसतासी. मग गोसावी ते आते श्री करे धरिले, तिये पासी नेला. गोसाव्यांनी त्याचा हात धरला आणि तिये पासी नेला, तिच्यापाशी नेलं, त्यांनी त्याचा हात धरून तिच्यापाशी घेऊन गेले. मग तियेसी आणि तेयासी बुझावणी केली, दोघांची समजूत घातली. त्याला हाताला धरून गोविंद प्रभू स्वामी माघारी घेऊन आले, त्याच्या आईजवळ घेऊन आले आणि दोघांचीही समजूत घातली. त्यालाही समजावून सांगितलं की बाबा अशा या म्हातारपणात आईला सोडून जाऊ नये, तिनं कुणाकडे पाहावं, एकमेव आधार आहेस तू तिचा, तू तिला असं या वयामध्ये सोडून जाऊ नकोस. आणि त्याला तिलाही सांगितलं, म्हातारीलाही सांगितलं की बाई तू तुझा हा मुलगा तरणाथाटा आहे, त्याचं रक्त गरम आहे आणि क्षुल्लक गोष्टींवरून तू त्याला रागावू नकोस, त्याला टाकून बोलू नकोस. असं करून गोविंद प्रभूंनी मायेलेखांची समजूत घातली, तियेसी आणि तेयासी बुझावणी केली. बुझावणी केली म्हणजे समजावणी केली, समजूत घातली. मग तिये दोघे गावासी गेले, गोसावी मढासी विजय केले. मग तिये दोघे गावासी गेली, ते मायलेक पुन्हा आपल्या गावी निघून गेले आणि गोसावी मढासी विजय केले. गोसावी मठात निघून गेले, गोसावी आपल्या आपल्या मठामध्ये निघून गेले. गोविंद प्रभूंना कळलं की आता हा मुलगा पुन्हा काही आईला सोडून जाणार नाही. मायेलेक दोघंही आनंदानं आपल्या गावी परतले आणि हे दृश्य बघून गोसावीही आनंदित झाले, गोविंद प्रभू स्वामीही आनंदित झाले आणि ते आपल्या मठात निघून गेले. धन्यवाद.